हाय फ्रेंड्स, मी संजना आज तुम्हाला कारवारची स्पेशल मिसळ करून दाखवणार आहे। त्यामध्ये 3 स्टेप्स असतात, उसळ, उपीट आणि पोहे। तर सर्वात आधी मी हे उसळीसाठी वाटाणे 1 वाटी वाटाणे भिजत घातले होते। आता हे आपण कुकरला लावून घ्यायचे आहेत। वाटाणे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता कुकरमध्ये घालते। लागेल तितकं पाणी घालून घ्यायचं आहे आणि 7-8 शिट्ट्या काढून घ्यायच्या। तर एकीकडे मी वाटाणे उकडायला ठेवलेले आहेत उसळीसाठी। आता आपण उपीट करून घेऊया। त्यासाठी मी पाऊण वाटी बारीक रवा घेतलेला आहे, मोहरी, उडदाची डाळ, मीठ, साखर, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि तेल। एका पातेल्यात मी हा रवा आहे ना तो व्यवस्थित भाजून घेणार आहे लो फ्लेमवर। 4-5 मिनिटं व्यवस्थित लो फ्लेमवर रवा भाजून घेतलेला आहे। आता साईडला काढून ठेवते। एकीकडे मी पाणी तापत ठेवते उपीटसाठी। तर हे मी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे भरून। म्हणजे थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे उपीट सुटसुटीत होतं। आता उपीटला आपण फोडणी द्यायची आहे। त्यासाठी मी कढई तापत ठेवले, तेल घालते 2 मोठे टेबलस्पून। तेल तापल्यावर पाव टीस्पून मोहरी घालायची, कढीपत्ता, हिरवी मिरची, उडदाची डाळ, अर्धा बारीक चिरलेला कांदा। तर कांदा जो आहे तो मी तुम्हाला सांगायला विसरलेली, इन्ग्रेडियंट्समध्ये कट करून साईडला ठेवलेला होता। आता हा कांदा थोडासा परतून घेऊया। कांदा ट्रान्सपरंट झाला की आपण हा भाजलेला जो रवा आहे तो ह्यामध्ये घालायचा आहे। व्यवस्थित परतून घेऊया। 2-3 मिनिटं व्यवस्थित परतून घेतलेला आहे। आता आपण ह्यामध्ये हे गरम पाणी घालायचं आहे। व्यवस्थित मिक्स करूया। चवीपुरतं मीठ घालायचं आहे। ह्यामध्ये मी 2 टीस्पून साखर घालते। तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किप करू शकतात। काही जण घालतात, काही जण घालत नाही। पाणी घातल्यानंतर मी फ्लेम मीडियम ठेवली होती आणि असं थोडंसं आता ड्राय झालं की आपण झाकण ठेवून एक वाफ देऊया। लो फ्लेम ठेवायची आहे। 2 मिनिटं आपण झाकण ठेवून वाफ दिलेली आहे आणि आपलं उपीट रेडी झालेलं आहे। तुम्ही बघू शकता। थोडंसं ओलसर ठेवायचं, कारण थंड झाल्यानंतर ते आपणच ड्राय व्हायला लागतं। आता फ्लेम ऑफ करून घेते। आता आपण उसळ बनवायची आहे। वाटाणे व्यवस्थित शिजलेले आहेत आणि ज्या वरच्या साली असतात त्या मी काढून एका साईडला काढलेल्या आहेत। वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी मोहरी घेतलेली आहे, हळद, मीठ, हिंग, मिरच्या, कढीपत्ता, तेल। आता आपण फोडणी देऊया। 1 टेबलस्पून तेल घातलंय, पाव टीस्पून मोहरी। मोहरी तडतडल्यावर थोडासा कढीपत्ता, मिरच्या, हिंग परतून घेऊया। शिजवलेले वाटाणे व्यवस्थित मिक्स करते। चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पाव टीस्पून हळद। फ्लेम हाय ठेवलेली आहे। पाणी आहे ते पूर्ण ड्राय होऊ दे। उसळ रेडी झालेली आहे, पाणी पण ड्राय झालेलं आहे बऱ्यापैकी। आता फ्लेम ऑफ करते। उपीट आणि उसळ रेडी झालेली आहे। आता पोहे बनवून घेऊया। त्यासाठी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, ओलं खोबरं, तिखट, हळद, साखर, मीठ, कोथिंबीर आणि पातळ पोहे। एका भांड्यामध्ये मी आता बारीक चिरलेला कांदा घालते, ओलं खोबरं, कोथिंबीर, आवडीप्रमाणे थोडासा तिखट, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, आवडीप्रमाणे साखर,
तर हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. साखर वगैरे व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे आणि ह्याला काही प्रमाण नाही, तुम्ही अंदाजावर घेऊ शकता तुम्हाला किती क्वांटिटी बनवायची आहे तेवढं. पातळ पोहे आहेत ते व्यवस्थित चाळून घेतलेले आहेत मी. आता थोडे थोडे करून मिक्स करते. पोहे आपले रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. इथे आपले 3 स्टेप रेडी झालेले आहेत, उपीट, उसळ आणि पोहे. इथे सर्व करण्यासाठी मी इथे शेव घेतलेले आहेत. आता ही कारवारची जी फेमस मिसळ आहे ती कशी सर्व करायची ते दाखवते. एका प्लेटमध्ये मी थोडंसं उपीट घेतलंय, थोडीशी उसळ आणि हे पोहे, वरून थोडे शेव घालायचे. तर ही मिसळ अशी सर्व केली जाते. कारवारच्या प्रत्येक हॉटेलमध्ये तुम्हाला सकाळी ही मिसळ मिळते, म्हणजे मिसळ जिथे मिळते तिकडे, आणि ही अशी दिली जाते एक पेपरमध्ये बांधून, न्यूजपेपरमध्ये. आणि घरी आल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून सगळी लोक घरी हा ब्रेकफास्ट करतात. हा फेमस आहे. तर ही कारवारची मिसळ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा, नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा. जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करायला विसरू नका.